आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. गेले 1 महिना झाले आम्ही सर्व युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली युवा संवाद महाराष्ट्र दौरा सुरू केलेला आहे. मुंबईपासून या दौऱ्याची सुरुवात झाली. मुंबई, पालघर, त्यानंतर मराठवाड्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि आज कोकणामध्ये सिंधुदुर्ग इथे आपण हा युवा सेनेचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता हा मेळावा कशासाठी, तर या जगामध्ये ज्या वेळेस युवक एकत्र आले, युवती एकत्र आल्या, त्यावेळेसच क्रांती झाली. आणि आत्ता आपल्याला पुन्हा एकदा चौथ्यांदा दीपकभाई केसरकरांना विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि त्याची सगळी जबाबदारी आपल्या युवा सेनेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची असेल. कारण की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले सर्व मंत्री दीपकभाई केसरकर, मंत्री उदय सामंत साहेब असतील, या भागातील सर्व आमदार, लोकप्रतिनिधी, फार ग्रामपंचायत सदस्यापासून ते मंत्र्यांपर्यंत तुम्ही जे अहोरात्र या महाराष्ट्राची जी सेवा करताय, या कोकणाची जी सेवा करताय, ही सेवा आपल्या हातनं अशीच पुढे चालू राहण्यासाठी आपल्याला दीपकभाई केसरकरांना पुन्हा एकदा विधानसभेवरती पाठवायचे. त्याचबरोबर आजच आपल्या जिल्ह्यामध्ये निलेशजी राणे साहेबांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. त्यांनाही आपल्या सर्वांची जबाबदारी की मोठ्या मताधिक्याने विधानसभेवरती पाठवायचे. हा जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेने या जिल्ह्यासाठी खूप काही दिलं आहे आणि या जिल्ह्याने शिवसेना पक्षासाठी खूप काही दिलं आहे. या जिल्ह्यामध्ये दीपकभाई केसरकर जसे मंत्री झाले तसे आपल्या भागातील तुम्ही पाहत असाल की पहिल्यांदा 200 विद्यार्थी जर्मनीला जाणार आहेत. जर्मनीमध्ये त्यांना कायमस्वरूपीची नोकरी मिळते महाराष्ट्र शासनाकडनं. सावंतवाडी हे सिंधुदुर्ग जिल्हा हे टुरिस्ट हब बनतं आहे. हे टुरिस्ट हब गेले इतके वर्षात कोणी करायची त्यांची धाडस झालं नाही किंवा त्यांची मानसिकता नव्हती. पण जेव्हापासून दीपकभाई केसरकर असतील, महायुतीचे सर्व आमदार, मंत्री यांनी या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी भरपूर असा निधी या जिल्ह्याला दिला जो भूतो न भविष्य याआधी कधी मिळाला होता. आपल्या इथल्या जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत, तुम्ही पाहिलं असाल की मागील काही वर्षांचा अनुभव आणि आत्ताच्या 2.5 वर्षांमध्ये आपल्याला काय काय मिळालं, तर आपल्याला सर्व काय मिळालं. जे 2.5 वर्षात मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला दिलं ते आपल्याला आता 20 तारखेच्या मतदान पेटीतनं त्यांना द्यायचे. यासाठी आपण इथं युवा संवाद मेळावा हा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आंबोलीतील धबधब्याचं तुम्ही इथं म्हणजे जगभरातनं लोक कशी येतील यासाठी शासनाने खूप मोठ्या प्रमाणे निधी दिला आहे. तिथं विकासाची कामं सुरू झालेली आहेत. त्याचबरोबर ह्या भागामध्ये एम्सच्या धर्तीवरती, कोकणामध्ये एम्सच्या धर्तीवरती एक नवीन रुग्णालयाचा प्रस्ताव म्हणजे सबमिट झालेला आहे. उद्घाटन आचारसंहितेमुळे थांबलं नाही तर आता उद्घाटनही झालं असतं. 1200 कोटीची उद्घाटनं एका महिन्यामध्ये या जिल्ह्यात झालेली आहेत. तुम्ही सांगा की विकास हाच असतो की गावाखेड्यापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवणं. आपल्याकडे लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचेही हजारो लाभार्थी झालेले आहेत. सर्वांच्या अकाउंटवरती पैसे आलेले आहेत. तुम्ही एक विचार करा की काँग्रेसच्या काळामध्ये संसदेमध्ये पंतप्रधान राजीव गांधी यांनी सांगितलं होतं की जेव्हा दिल्लीतनं 1 रुपया आम्ही देशाच्या नागरिकांना पाठवतो तेव्हा नागरिकांच्याकडे त्यांच्या हातामध्ये फक्त 17 पैसे येतात. म्हणजे 87 पैशाचा भ्रष्टाचार होता. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये 87% भ्रष्टाचार होता. तो मोडीत काढून पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आज तुमच्या अकाउंटवरती, त्या लाडक्या बहिणी असतील, तुमच्या अकाउंटवरती आले ना पैसे डायरेक्ट. ॲडव्हान्स हप्ता आला. कुणी मागितलं, कुणी एजंटगिरी केली, कुणी 500 रुपये त्यातले द्या म्हटलं का कुठला आमचा पदाधिकारी? नाही ना. मग हा विकास आहे. हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, हे महायुती सरकारचं काम आहे की महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना युवा कार्य प्रशिक्षणमधनं हजारो युवकांना दर महिन्याला स्टायपेंडचे 10,000 रुपये दिले जातात सरकारकडनं. मी तुम्हाला आनंदाने सांगतो की मागील महिन्यातच माझ्या पुणे शहरामध्ये
मी भव्य असा रोजगार मेळावा घेतला होता. 12,700 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरी दिल्या. त्या कार्यक्रमाचं उद्घाटन दीपकभाई केसरकरांनी केलं. पुण्यामध्ये NSDCचं सेंटर उघडलं आम्ही. NSDCच्या अंतर्गत महाराष्ट्रभरातील, कोकणातील, पश्चिम महाराष्ट्रातील मुलांना प्रशिक्षित करून त्यांना जर्मनी, जपान ज्या ज्या देशांमध्ये रिक्वायरमेंट आहे तिथं ऑथोराईज नोकरी द्यायचंही सेंटर आज पुण्यामध्ये दीपकभाई केसरकरांच्या हस्ते आज आम्ही उद्घाटन केले. एकीकडे विकास करतोय आपण आणि एकीकडे जे गद्दार म्हणतात लोकांना, ते आज स्वतः 4-4 पक्ष बदलून गद्दारी करत सुटलेत. म्हणजे त्यांना प्रत्येक निवडणुकीत पक्ष बदलायला लागतो, प्रत्येक निवडणुकीत चिन्ह बदलायला लागतं. मग हे कुठले गद्दार? हे इथं बसलेले सगळे खुद्दार आहे. म्हणून इथं कोकणामध्ये शिवसेनेचा भगवा तळपतोय, एवढं लक्षात ठेवा. हे सगळे खुद्दार लोकांमुळं आज शिवसेना घरोघरी पोहोचली आहे. तुम्ही आज नवीन पदाधिकाऱ्यांची तुमची जबाबदारी आहे की युवा सेना कशी आपली वाढेल. वय वर्ष 18 ते वय वर्ष 40 पर्यंतील आपल्या मतदारसंघातील, आपल्या मतदार यादीतील प्रत्येक युवक आयडेंटिफाय करा, युवती आयडेंटिफाय करा. मतदार यादीतील वय वर्ष 18 ते 40 मधल्या प्रत्येक युवकांपर्यंत शिवसेनेचे पदाधिकारी पोहोचले पाहिजेत. त्यांना शिंदे साहेबांचं महायुतीचं काम हे तुम्ही सगळ्यांनी समजून सांगितलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला निवडणूक सोपी जाणार नाही. आपण किती जरी म्हटलो की आपलं वातावरण आहे, या मतदारसंघात लोकसभेला आपण नारायण साहेबांना निवडून दिलं, मोठं मताधिक्य दिलं, परंतु कुठलीही निवडणूक ही सोपी नसती. आपण ती सिन्सिअरली ती हँडल केली पाहिजे. त्या निवडणुकीत काम केलं पाहिजे. प्रत्येक निवडणूक आपल्याला काहीतरी शिकून देते. येणाऱ्या विधानसभेमध्ये युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की जे काही काम शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सांगतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करा. युवती सेनेच्या पदाधिकारी पण जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करा. येणारा काळ हा आपला आहे. सरकार तर आपलं येणारच आहे, पण ह्या सरकारमध्ये आपला सिंधुदुर्गातील, मालवणमधील असेल, सावंतवाडीतनं दीपकभाई केसरकर असतील, शिवसेनेचे सर्व उमेदवार असतील, या जिल्ह्यातील 100% आपला सगळेच्या सगळे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आपल्या सगळ्यांनी पुढचं काम करा. त्याचबरोबर युवकांसाठी शासनाने आणलेल्या, केंद्र शासनाने आणलेल्या सर्व योजनांच्या संदर्भातली माहितीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर येणाऱ्या काही काळांमध्ये आपण आणखीन युवकांसाठी 2-3 गोष्ट करतोय. त्याच्यामुळं आपण सर्व युवकांनी आपल्या या भागातील सर्व युवा सेनेच्या सर्व संघटनात्मक पदाधिकारी जे रिक्त असतील ती पण भरण्यात यावी. गावपर्यंत गाव शाखा, महाविद्यालय, त्याचबरोबर आपल्या भागातील सर्व महाविद्यालयांमध्ये युनिव्हर्सिटी जिथे असतील, इथं पुणे मुंबई विद्यापीठाची उपकेंद्र आपल्या रत्नागिरीला आहे ना, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करा. जशी आचारसंहिता संपेल तसंच युवा सेनेची सदस्य नोंदणीचे फॉर्म आम्ही तुम्हाला पाठवतो. त्याच्याबरोबरच आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्या प्रत्येक बूथवरती युवा सेनेचे 10 युवक तिथं आपल्याला देता यायला पाहिजेत. 1 बूथ 10 यूथ ही आपली संकल्पना आहे. एका बूथवरती युवा सेनेचे 10 पदाधिकारी असतील तर आपल्याला येणारी निवडणुका खूप सोपी जाईल. या ठिकाणी उपस्थित असलेले निवडणूक हेच डोळ्यासमोर ठेवा, कारण की पुढच्या काळांमध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा आपल्या जिल्ह्यातनं होता कामा नये. निकाल लागेपर्यंत आपण सर्वांनी एकजुटीने, एक दिलाने, पूर्वी काय झालं, कोण भेटलं कोण नाही भेटलं, कोण आलं कोणी मान सन्मान पूर्वीचं सगळं विसरून जा. हे युद्ध आहे. हे युद्ध त्या पद्धतीनेच लढायला पाहिजे, जिंकण्यासाठी लढायला पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात, जो मला मान सन्मान दिला त्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व युवा सेना, शिवसेना आणि महिला आघाडी, युवती सेना सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.